नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आपण आलो शेतात. याच ठिकाणी आपण व्लॉगिंगला स्टार्ट केली होती. हे बघू शकता इथं हा ऊस केवढा झालेला आहे. या ठिकाणी जेव्हा आपण सुरुवातीला जेव्हा ऊस लावला होता त्या ठिकाणी मी या ठिकाणी पहिला व्लॉग बनवला होता. सुरुवातीला मी इंस्टाग्रामवर व्लॉगिंग स्टार्ट केली होती, पण इंस्टाग्रामवर काय सपोर्ट न भेटल्यामुळे आपण आता यूट्यूबला व्लॉग सुरू केलेत. याच ठिकाणी मी माझ्या व्लॉगिंग जर्नीला सुरुवात केली होती. तर आता आपण यूट्यूबवर ब्लॉगिंग सुरू केली. आता आपले चांगले व्ह्यूज वगैरे येत आहेत. तर आपण डेली यूट्यूबलाच ब्लॉग आता स्टार्ट करू. हे बघू शकता आपण आलो शेतात. हे आपली सोयाबीन आहे. इकडे सोयाबीन, इकडे आपला ऊस. हे असं आपलं शेत आहे.